नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे। हे बघा, आज मी मस्त अशी सोलकढी करून दाखवणार आहे। कोकमाचा वापर करून पण तुम्ही करू शकता आणि आगुळाचा वापर करून पण तुम्ही सोलकढी करू शकता। छान अशी सोलकढी होते। चला तर मग आपण ही रेसिपी पाहायला घेऊया। तर बघा, रेसिपी करण्यापूर्वी मी तुम्हाला नारळ कोणते घेते ते सांगितले। जे थोडेसे कमी सुके असतात ना, ते नारळ घेतले। हे बघा फरक आहे, हा सुकलेला नारळ आणि हा कमी सुकलेला नारळ। आणि जे कमी सुकलेले नारळ असतात ना, ओले नारळ म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये खोबरं आपल्याला छान असं मिळतं आणि त्याचा रस चांगला येतो। तर ते जर नारळ तुम्हाला बाजारात मिळाले ना, तर ह्या नारळाचं तुम्ही सोलकढी करून बघा। रस पण भरपूर येतो आणि चव पण अशी मस्त गोडीला लागते। आणि हे सुक्या नारळाचा आपण जेवणात वापर करतो, पण सोलकढीसाठी असे जर तुम्हाला ओले नारळ जर मिळाले तर अशा प्रकारे ओल्या नारळाची पण सोलकढी छान होते। सुक्या नारळाची पण छान होते, पण ओल्या नारळाच्या सोलकढीला जास्त रस मिळतो आपल्याला नारळाला। तर हे बघा, हे मी आता दोन जे नारळ होते ना, छोटे नारळ घेतलेले, पण ओले नारळ असल्यामुळे याला आतून पण बघा जाड असं खोबरं आहे। तर आता हे मी व्यवस्थित असे फोडून घेतले आणि त्याच्यानंतर आपण किसून घेणार आहे। तर आता हे मी विळीवरती छान असं खोबरं पण किसून घेतलं आहे। आणि आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते। तर आता मी आगूळ वापरणार आहे। तर मंडळी, ज्यांच्याकडे आगूळ नसेल ना, त्यांनी कोकमचा रस म्हणजे कोकम असतात ती पाण्यात भिजून घेतली तरी चालतात। आता मी आगूळ घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। 2 नारळाला मी 4 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतल्या आहे, एक मोठा तुकडा गुळाचा आणि जरा बारीक तुकडा गुळाचा, असा करून 2 तुकडे घेतलेले आणि 4 लसणीच्या पाकळ्या घेतलेले आणि 1 इंच असं आपल्याला आल्याचा तुकडा मी व्यवस्थित असं सालं काढून साफ घेते। हे बघा, मी तुम्हाला कोकमा पण दाखवते। ज्यांच्याकडे आगूळ नसेल ना, तर ह्या कोकमामध्ये कोमट पाणी घालून तुम्ही भिजत ठेवून त्याला जो रस येतो ना, त्याची पण सोलकढी छान होते। तर अशा प्रकारे आता हे बघा, मी 2 नारळाला 4 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। आणि जर तुम्ही असं ब्राह्मण जेवण किंवा भट जेवण घरामध्ये घालतात, त्यावेळेला ह्या सोलकढीमध्ये ही लसूणचा वापर करत नाही। तुम्हाला जर जास्त लसूण नको असली तर तुम्ही 2 पाकळ्या जरी लसूण घातली तरी छान अशी चव येते। आता मी 2 नारळाला ह्या 4 लसणीच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, अशा प्रकारे मी हे करून सोलकढी तुम्हाला बनवून दाखवणार आहे। आणि एक नंबर मंडळी, भारी अशी आपली ही सोलकढी तयार होते। तर आता बघा, हे मी आपल्याला सर्व वाटून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते। प्रथम आपल्याला यामध्ये लसूण, गूळ, मिरची, अद्रक आणि ओल्या नारळाचा कीस, विळीवर किसलेला कीस आहे। काही लोकांकडे विळी नसते तर ते सुरीने वरचं कात्रं काढून मग नंतर सफेद गर घेतात। आज पण ओला नारळ घेतला ना, तर सरसकट आपण ह्यामध्ये घालून घेतलं ना तरी रस चांगला येतो। डायरेक्ट आता मी पूर्ण असं किसूनच घेतलेलं आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून हे बघा, मी मिक्सरमधून आता वाटून घेतलेलं आहे। आणि आपल्याला आता मस्तपैकी चाळणीमध्ये गाळून घ्यायचे। तुम्ही जरी सुती कपड्यामध्ये गाळून घेतलात तरी चालेल। मी आता चाळणीमध्येच गाळून घेते कायम, म्हणून तुम्हाला चाळणीमध्येच दाखवलेलं। व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामधून रस निघतो। आपल्याला व्यवस्थित असं दाबून दाबून घ्यायचं आहे, नंतर पिळून घ्यायचं आहे। आणि आपण पिळून घेतल्याच्या नंतर पण पुन्हा आपल्याला एकदा परत वाटून घ्यायचं आहे, म्हणजे 2 ते 3 वेळेला रस काढतात। तर मी आता हे 2 वेळेलाच रस काढून घेते ह्याच्यामधला। आणि मस्त असं आपलं सोलकढी छान अशी चविष्ट तुम्हाला मी आता करून दाखवणार आहे मंडळी। आणि तुम्हाला माहिती आहे, कोकम आयुर्वेदामध्ये पण 1 नंबर असं मानलं जातं। तुम्हाला पित्ताचा त्रास वगैरे असेल तरी पण तुम्ही कोकमाचा रस, जेवणामध्ये आपण मच्छी वगैरे खातो त्याच्यामध्ये तुम्हाला कोकमा वापरली जातात। वरणामध्ये कोकम वापरलं, तिखट वरण करतात त्याच्यामध्ये कोकम वापरलं जातं। बहुतेक जेवणामध्ये कोकम हा आम्ही मालवणी माणसं तर वापरतात आणि बहुतेक जण आता कोकम वापरायला लागलेली आहे। तर आता हे बघा, मी व्यवस्थित असं पिळून घेते। आणि आता हे पिळून झालेले बघा, आता ह्यामध्ये पुन्हा पाणी घालून आपल्याला एकदा वाटून घ्यायचं आहे। आणि एकदा वाटून जो रस येईल ना, तो रस पुन्हा पिळून घ्यायचा आहे। जर तुम्हाला जास्त असं पातळ करायचं असेल तर तुम्ही 3दा जरी घेतलात वाटून आणि तर तुम्ही केलात तरी चालेल। तर मला जास्त पातळ करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी हे असं 2दा वाटून घेतलं। आणि आपल्याला रस चांगला असा मस्तपैकी अशा प्रकारे मगाशी जसं मी पिळला आहे त्याच प्रकारे मी हा आता रस सर्व पिळून घेते। तर हा बघा, आपल्याला एवढा असा मस्त असा घट्ट रस मिळून जातो आहे। तुम्हाला जर पातळ करायचं असेल तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता, पण मी आपलं पातळ नाही, आपल्याला जास्त माणसांना करायचं नव्हतं त्यामुळे पातळ केलं नाही। बघा, व्यवस्थित आपला घट्टसर। आणि जे ओल्या नारळाला ना मंडळी खूप छान असा रस येतो। जर बाजारात तर ओले नारळ मिळतातच, तर तुम्हाला असे ओले नारळ मिळाले तरी पण तुम्ही मस्तपैकी अशी सोलकढी बनवू शकता। तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि छान असं ढवळून घ्यायचं।
व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. मीठ ढवळल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये हा आगूळ घालून घ्यायचा आहे. तर मंडळी पुन्हा एकदा सांगते, जर तुमच्याकडे आगूळ नसेल तर काही चिंता करण्याची गरज नसते. जे कोकमं असतात बाजारात, कोकमं अवेलेबल मिळतातच दुकानामध्ये, त्या कोकमामध्ये कोमट पाणी घालून तुम्ही भिजत ठेवून जो रस निघेल त्या रसामध्ये पण कोकम कढी छान होते. तर ही बघा, आता हा मी आगूळ घालून मस्तपैकी आता आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. बघा, मी त्याच्यामध्ये जास्त असे काही पदार्थ घातले नाही. जे सोलकढीला लागतात त्याचप्रमाणे मी पदार्थ घातलेले आहेत. आणि जर तुम्हाला लसूण अद्रक काही न घालता पण नुसतं खोबऱ्याचा रस जरी वाटून तुम्ही ह्यामध्ये आगळाचा आणि मिठाचा वापर केला तरी मंडळी छान अशी आपली सोलकढी तयार होते. हे बघा, मस्त अशी आपली घट्टसर अशी सोलकढी तयार झालेली आहे. आणि कलर पण बघा छान आलेला आहे. जास्त गुलाबी करायची म्हणजे असं गरज नाही लागत. मस्त अशी चव पण लागते ह्या अशा प्रकारे आपण बनवली तर. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास सोलकढी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर मंडळी, आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.